अमिता's टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फराळी मिसळची रेसिपी, जी खूपच झटपट बनते आणि अगदी चविष्ट लागते। तर अशी ही झटपट बनणारी चविष्ट मिसळ तुम्ही नवरात्रीसाठी नक्की ट्राय करा। तर चला बघून घेऊया यासाठी लागणारं साहित्य। उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, मीठ, जिरे, शेंगदाणे, साखर, शेंगदाण्याचा कूट आणि हे ओला नारळ खवलेला। तर चला आपण बघून घेऊया ह्याची कृती। इथे एक पॅन घेतला आहे, तो गरम करायला ठेवला आहे। पॅन गरम झाल्यावरती ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साजूक तूप। साजूक तूप तापलं आहे, त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया हिरव्या मिरच्या। इथे मी एकच हिरवी मिरची वापरली आहे, कारण ह्या हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता। हे उकडलेले बटाटे आहेत, यांना मी आता बारीक कापून घेत आहे। बटाटे बारीक कापून घेतल्यानंतर आपण ह्यांना पॅनमध्ये घालणार आहोत आणि हिरवी आपण हे परतून घ्यायचं आहे। साधारण 2 मिनिटांसाठी आपल्याला हे बटाट्यांना परतून घ्यायचं आहे। ह्या परतून झाल्यावरती 2 मिनिटांनी आपण आता हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत उलाटणीच्या साहाय्याने। असे व्यवस्थित स्मॅश झाल्यावर बटाटे आपण घालणार आहोत हे भिजवलेले शेंगदाणे। यांना देखील आपण परतून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी। आता घालणार आहे मी इथे शेंगदाण्याचा कूट, साधारण 2 चम्मच। आणि ह्यामध्ये अजून मी घालणार आहे किसलेला ओला नारळ 2 चम्मच। साधारण हे जे मिश्रण आहे एवढ्या साहित्यामध्ये मी 1 प्लेट मिसळ बनेल ह्याचं मी प्रमाण दाखवत आहे। इथे आता हे सौते झाल्यावरती आपण ह्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया, साधारण 1 वाटी। ह्याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सगळं मिश्रण एकजीव झालं आहे। आता आपल्याला ह्यामध्ये उरलेले जिन्नस घालून घ्यायचे आहे। तर सर्वप्रथम आपण घालणार आहोत मीठ, सेंधव मीठ घालायचं आहे। नंतर आपण घालूया साखर। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये लिंबूचं रस देखील पिळू शकता। आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे उकळी येऊपर्यंत। सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण पातळ वाटेल, पण हळूच नंतर थोड्या वेळाने ते ग्रॅज्युअली त्याचं घट्टपणा येतो त्याला। तर आता मी ह्या कन्सिस्टन्सीपर्यंत ह्याला शिजवून घेतलं आहे आणि आता मी गॅस बंद करून आपली फराळी मिसळ रेडी आहे ती सर्व करून घ्यायची आहे आपल्या एका सर्विंग प्लेटमध्ये। तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी। तर सर्व केल्यानंतर आपण ह्याला वरती गार्निश करायचं आहे ह्या फराळी चिवड्याने। हा फराळी चिवडा आपल्याला मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असतो। आणि फराळी मिसळ, चविष्ट अशी फराळी मिसळ आपली रेडी आहे। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, या रेसिपीला शेअर करा। थँक्यू।